आपली मारी बिस्किट छान झाली आहे। नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राइब करा आणि ही घंटी वाजवा। नमस्ते, मी गव्हाच्या पिठाची बिस्किट बनवते। त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते। 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी मैदा आहे, पाव वाटी पिठी साखर आहे, पाव वाटी गरम पाणी घेतलंय, 4 चमचे घी आहे, अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स आहे, बेकिंग सोडा पाव चमचा आणि चवीपुरतं मीठ आहे आणि हे तेल आहे तळण्यासाठी। आता आपण बनवायला घेऊया। हे गरम पाणी केलंय बघा, वाफ येते। पहिले साखर घ्यायची भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये 4 चमचे घी, पाणी, असं 2 चिमटे सोडा घ्यायचा, बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ, व्हॅनिला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे। असा पिठाचा गोळा घट्ट करून घ्यायचा। आता हे मस्त पीठ मळून घेतलाय। आता आहे ना आपलं पाट असेल ना, हा बघा हा माझा छोटा पोलपाट आहे ना, आता याच्यावर एवढी पोळी लाटायची आहे, तेवढ्या हिशोबाने आहे ना गोळे बनवायचे। आता तुमच्याकडे मोठा पाट असेल ना पोलपाट, तर तुम्ही मोठे गोळे करू शकता। आता मी याचे छोटे छोटे आहे ना 3 गोळे करणार। अशी पोळी लाटून घेतली आहे। आता याचे आहे ना छोटे छोटे आहे ना आपण पुऱ्या करतो ना, त्या पद्धतीने आपण छोटे छोटे बिस्किट बनवायची आहेत। आता आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत ना, त्याच्यासाठी आहे ना अशी छोटी घ्यायची, म्हणजे आपल्याला बिस्किट बनवायची आहेत पुऱ्यासारखी, त्याची छोटी डबी घ्यायची आणि त्याची आहे ना आपण पुऱ्या करतो तशा पद्धतीने आपल्याला तसे करून घ्यायचे आहेत। ही अशी आपल्याला अशी बिस्किट टाईप करायची आहे आणि आपण याच्यावर येते आपल्याला काय कोणती पाहिजे डिझाईन आहे ते आपण करू शकता। अशी मी सर्व आहे ना करून घेते आणि तुम्हाला दाखवते। अशी मस्त डिझाईन पण काढली बघा, साधी, म्हणजे मारी बिस्किटवर असते ना तशी डिझाईन काढली। हे असे सर्व लाटून घेतले, असे पुऱ्या करून आहे ना बिस्किट टाईप बनवले। आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते। गॅस पेटवलाय, तेल ठेवलंय तापायला, तेल तापलंय। आता त्याच्यामध्ये आहे ना म्हणजे गॅस एकदम तेल थोडा तापला ना, असं थोडी वाफ यायला लागली की आपण गॅस आहे ना कमी करायचा आणि कमी गॅसवर हे तळून काढायचे आहेत। हळूहळू जेवढी शिजणार ना तेवढी ती चांगली कडक होतात। आपलं जेवढं तेलाचं प्रमाण असेल ना त्या हिशोबाने आपण ती सोडायची तेलामध्ये। गॅस मी आता एकदम कमी ठेवलेला आहे। हे सर्व आता ह्याला आहे ना पुऱ्या लाटून घेतले ना, त्याला अशी डिझाईन काढते बघा, पण ही डिझाईन आहे ना अशी चांगली खोलवर करायची, ती फुगायला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण अशी डिझाईन काढायची। आपण डिझाईन नाही काढली ना, अशी खोलवर डिझाईन नाही काढली तर ते पुऱ्या आपण तळतो ना तसे ते बिस्किट फुगणार। हे आपण जेवढी चांगली भाजणार ना तेवढे आपली कुरकुरीत राहणार, म्हणजे खुसखुशीत होणार। हे बुडबुडे येत आहेत ना, हे बुडबुडे बंद व्हायला पाहिजे, म्हणजे कमी आले ना एकदम की ते आपली बिस्किट भाजली असं समजायचं। अशी सर्व करून घेते, मी तुम्हाला दाखवते। आणि मारी बिस्किट आहे ना कोणत्या कंपनीची माहिती आहे तुम्हाला? शुभांगी कंपनी। एकदम मस्त छान झाले आहेत बघा, अशी तुम्ही पण बनवा। एकदम मस्त कुरकुरीत झाले आहेत आणि खुसखुशीत पण झाले आहे, एकदम मस्त कुरकुरीत झाले आहे। आणि आता थंड झाल्यावर आहे ना अजूनच चांगले खुसखुशीत होतील।